नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व। आता मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं ना, पाठी आपल्या नवीन कबोर्ड घेतलेला आहे मम्मीसाठी। आता कबोर्ड खोलून पण दाखवेल आणि अरेंज पण करून दाखवते, पण हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला शिकवत नाही, तुम्ही पण आम्हाला जरा कमेंटमध्ये शिकवा की आम्ही जे अरेंजमेंट करतोय मम्मीसाठी त्याच्यात आम्ही काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो। आता आम्ही ऑर्गनाइज करायला घेतो मम्मीचा कबोर्ड, न्यू कबोर्ड। कबोर्ड तो पूर्ण खाली आहे आणि हे कपाटात कसं होतं माहितीये का, ही फळी आहे ना, ही वरची ना ह्याच्यावरती होती, ही फळी याच्यावरती होती, एक शेल्फ होता याच्यावरती होती, ती आम्ही खाली घेतली, काढली आहे कारण मला आहे ना असे लांबचे लांब साड्या ठेवायचे कड्या। ड्रॉवर खोल, काय भरून नाही दिलं त्यांनी, खाली दिलं। आणि खाली अजून 2 ड्रॉवर ना, 2 ड्रॉवर आहेत। ते तू बास्केट आणलेस ना मार्केट मधून, ते ठेवायचे त्याच्यात। आता हे 2 बास्केट आम्ही एक्सटर्नल आणलेले आहेत, हे कशात ठेवणार आपण ताई? आणि हे आपल्या कबोर्ड साठी हे कुठे ठेवायचं ताई? ड्रॉवर मध्ये। असंच हे एक्सटर्नल आपण आणलंय ना ताई 2, असेच काय एक्सटर्नल लागत असतील पण ठेवायची गरजच नाही, कारण ह्या दोघांमुळे हा तिसरा कंपार्टमेंट झालाच शेवटी। यामध्ये पण ठेवू शकतो, यामध्ये पण ठेवू शकतेस असे अजून काय काय कबोर्ड मध्ये बघा हे बरोबर। अजून या कबोर्ड मध्ये काय काय राहू शकतं खाली ते तुम्ही आम्हाला सांगा। आता मम्मीची अरेंजमेंट करूया। सर्वात आधी काय मम्मी? साड्या। हे हँगर तुम्हाला लास्ट टाइम माहितीच असतील, आम्ही आणले होते। म्हणजे एका हँगर मध्ये 5 साड्या राहतात ना, बघा 2 हँगर मध्ये 10 साड्या राहिल्या ना ताई। हँगर खूप कामाची आहे। हो, अरे वा, आता मम्मीचा कबोर्ड तर एकदम चांगला दिसेल ना ताई। 20 साड्या राहिल्या ह्याच्यात, तेवढ्यातच। हे आपण लास्ट टाइम लक्षात आहे मम्मी, आपण लावले होते हँगर आणले तेव्हा आपण दाखवले ना हँगरला लावून। म्हणजे जर काढायचे असतील तर साईडला होता एक मिनिट, तर अशी बघायची कोणती साडी पाहिजे काढायची। अरे वा वा वा, मस्त। वरचा कपाट पूर्ण भरून गेला, अजून 2-3 हँगर नाही राहतील, खूप राहतील। 3-4 राहतील। एक एक्स्ट्रा साडी राहिले, बाकीचे साड्या पण आहेत मम्मीचे, पण ते या सोप्यामध्ये आपण समर विंटर कसं आपण वेगवेगळं ठेवतो तसं ठेवलेस ना। हे सर्व काय ब्लाउज आहे साड्याचे, काय हे ब्लाउज। अरे वा, जे पाहिजे ते याच्यात न घेशील ना। हे झिप आहेत ना, त्या साईडून झिप आहे ना, असे दिसतात ना। ह्याच्यावर पण अशा आता हे नेक्स्ट कपा कसला? यात फरक आहे। अच्छा, आणि हे काय होते? ब्लाउज। ब्लाउज परकर, म्हणजे पूर्ण अरेंज झाले ना मम्मीच्या वरच्या वरती। त्याच्यावरती नाईटी ठेवायची, मॅक्सी याच्यावरती। आता हे काय? मॅक्सी गाऊन, रोजचे घालायचे, रोजचे। ते पण न्यू आणलेले आहेत मम्मीसाठी, नवीन आहे ती, नवीन आहे हे। नाईटी आपण घेतली ना तर काय करायचं माहितीये, पहिल्यांदा आपण काय करायचं, मिठाच्या पाण्यामध्ये थोडा पाणी घ्यायचा टोपामध्ये, आणि त्याच्यामध्ये ना थोडा मीठ टाकायचा, ते हलवायचं आणि त्याच्यामध्ये मॅक्सी टाकायचे, म्हणजे कलर उडत नाही, कलर नाही जात। आता हा एक सेक्शन झाला। आता चलो ड्रॉवर खोलू। ह्याच्यामध्ये काय ठेवणार? ह्याच्यामध्ये मम्मीची पावडर हे सर्व। आता हे सर्व मम्मीची पावडर। मम्मी माझेच परफ्यूम वापरते। परफ्यूम 2 कशाला पाहिजे? 2 पावडर वेगवेगळं कशाला पाहिजे? बापरे, 3 पावडरचे डबे। पावडर लागते मला माहिती आहे ना, जास्तच पावडर लावते। पावडरच लागते मला। हे कसं मस्त अरेंज झाला ना ताई, स्लिप झालं तरी प्रॉब्लेम नाही आता।
जे पाहिजे ते आपण ह्या सेक्शन मधून घेऊ शकतो है ना. पर्स ठेव त्याच्यावर. आणि पर्स मम्मीचे पर्स आहेत ना ते इकडे जातील एका साईडला. अशी उभी पण राहील नाही राहील उभी. हा राहील अशी उभी. जाईल आतून जाईल जाईल. असे पर्स माझे किती आहे? 4-5 आहेत. कुठे आहेत ते? आहेत ना, ते नंतर लावते मी. हा असं आम्ही अरेंज करतोय. अजून तुम्ही काय आयडिया देऊ शकता तर द्या. आता ह्याच्यात काय? त्याच्यामध्ये बाकीचं काय ठेवायचं? आणि मम्मीच्या 2 फण्या पाठी राहतील ना व्यवस्थित? राहून बंद होतं का बघ पहिलं. होतंय ना. आता हे बघ काय काय लावलं अजून ड्रॉअर मध्ये. मम्मीचे सर्व लागणारे साहित्य, मेकअपचं साहित्य मम्मीचं बेसिक. मम्मीचे घड्याळ, टिकल्या. मम्मी हे लावते हा. मम्मी कशी बघा हे लावते. मेकअपचं सामान आहे मम्मीचं. हे जरा स्ट्रॉंग असं मम्मी हे लावते. इथे हे आणि इथे मम्मीचे औषधं आणि हे मम्मीचे औषधं, मम्मीचा चष्मा आणि नॉर्मल रुमाल, आपला टॉवेल, आपला जिमचा टॉवेल आणि असंच अजून टॉवेल. ठेवायचं आहे आपण नंतर ठेवूया. म्हणजे जसं स्पेस तसं हळूहळू लावते ना. आता राहिले आपले लास्टचे 2. वरतून असं किती मस्त वाटतं, एकदम ऑर्गनाइज वाटते ना. आता राहिले हे 2. आता मम्मीचे जे ड्रेस आहेत ना, ड्रेस कुर्ता. ह्याच्यासाठी पण झिप बॅग पाहिजे होती का ताई? चालली असते. आता राहू दे आधी तशीच. आणि ताई मम्मीसाठी हे आणूया. तिकडे माहितीये एक टोप बॉक्स टाईप असतो याच्यात ठेवायला, माहितीये 300-400चा काहीतरी असतो बॉक्स टाईप. ते ऑर्डर करूया. म्हणजे त्याच्यात सर्व हे व्यवस्थित राहतील है ना. अमेझॉन वर मिळतं ना. हा कव्हर असतं त्याला, कव्हर पण असतं वरचं झाकण असतं त्याला. हे सर्व काय लावता तुम्ही? ड्रेसेस, कुर्ती. एकदाच तू फटाफट मागवले ना ड्रेस तुम्ही लोकांनी. 6-7 ड्रेस मागवले होते ना तुझ्यासाठी. पडली तेव्हा हे होतं. एक रेसिपी मध्ये घातलीस पण आहे तू. घातली है ना. ज्यांना कमेंट मध्ये माहिती जरा सांगा. म्हणून ताई आल्यावरच बोललो. आम्ही कधीच घेतला होता कपड, पण बोललो ताई येऊ दे. हे सर्व पण अरेंज करायला आम्हाला टाइम गेलं है ना मम्मी. साड्या निघाल्या होत्या सर्व, परत लावले आम्ही. ते झालं ना आता. कधी तेव्हा लॉकडाऊन मध्ये केलेला ते साड्या लावलेल्या आपण हँगर घेतले तेव्हा. आता झाला आता वर्ष व्हायला आला. तेवढ्यात ते मी साड्या घालून पण माझे झाले स्वच्छ धुवून. आता मी परत ते लावले. बरोबर. ते दिसतंय अरेंज, पण त्याला पण मेहनत लागते वेगळी. लावायला, काढायला 2 माणसं लागतात. बरोबर 2 माणसं लागतात त्याला लावायला. हँगरला लावायला आपल्याला 2 माणसं. किंवा एक अटकवल्यानंतर लावू शकतो त्याला. नाही अटकवल्यावर पण नाही, असं पकडायला पाहिजे. हा आडवा पकडायला. त्याच्यामध्ये असे आपण साड्या टाकतो. आता जरा मम्मी कमेंट मध्ये येते की तुमच्या घरी अडचण आहे, पण थोड्या दिवसांनी बघा तुम्हाला अडचण दिसणारच नाही. थोड्या दिवसांनी अडचण अजिबात तुम्हाला दिसणार नाही. सर्व अरेंज होणार आहे. आम्ही आयडिया लावलेली आहे, पण टाइम लागतो आम्हाला. ते एक रिझन आहे त्यासाठी. हा तो रिझन पण समजेल तुम्हाला. तुम्ही पण खुश व्हाल. सामान कुठे जाणार, कसं जाणार ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. हा आता खूप जागा अजून तरी पण आहे ना. अजून भरपूर जागा आहे. अजून पण माझे कपडे आहेत ना. अजून तुम्हाला साड्या बघायच्या असतील ना, हा इथे सोफा भरलेला आहे खाली. आता मी जेवायला खाली बसलेलो आहे. आता हे काय लावताय? हे गिफ्ट आहे ना, गिफ्ट सर्व खाली जाऊया. हो हे पण सर्व ऑर्गनाइज करायचं ना ते आपल्याला. या मोठ्या बॉक्स मध्ये काय तुम्ही जरा सांगा. आम्ही दाखवला व्हिडिओ मध्ये. 4 दिवस अगोदरच व्हिडिओ गेलाय बरोबर ना. हे सर्व किचन सजवणार एकदम व्यवस्थित, पण जरा टाइम लागतोय. सर्व दिसणार आहे. जे काय होईल ते तुम्हाला अपडेट मिळणार व्हिडिओ थ्रू. आता आम्ही एक एक करून सर्व लावतोय. काय लावतोय दाखवतो तुम्हाला उभं राहून. प्लेट्स. मम्मी ब्लॅक वाले कुठे गेले अजून? हो आता त्यांना लक्षात आलं असेल आपण कोणत्या व्हिडिओ बद्दल बोलतोय. सर्व ब्लॅक ना. ह्याची पिशवी कुठे गेली ब्लॅकची? असं पिशवीत आपलं सर्व सामान भरून ठेवायचं म्हणजे व्यवस्थित राहतं. आणि कसे अशा प्लेटी नेहमी नाही लागत ना. पण हे लास्ट
एवढी जागा उरलेली आहे. अजून मम्मीचे खूप सर्व आहेत कपडे, ते नंतर लावू आपण, बरोबर ना मम्मी? हा नंतर. आता तुम्ही असं बघितलंय, तुम्ही पण आम्हाला जरा कमेंटमध्ये जरा आयडिया असेल तर काही आयडिया द्या. ते आम्ही इकडे ते डब्बे मागवणार आहे. एवढे असंच आईशे ताई 2 डब्बे बसतील याच्यात. मला वाटतं 350-400चा एक असतो तो, म्हणजे हे असं ओपन नाही दिसणार, डब्यात दिसतील ते, बरोबर? ते 2 डब्बे मागवणार आहे मी. आणि इकडे एक शेल्फ टाईप पण येतो ताई, जरा हँगिंग शेल्फ म्हणतात त्याला, ते सुद्धा मागवूया आपण, म्हणजे अजून जरा कबोर्ड छान दिसेल. हे पण खोल. अरे वा, मस्त वाटतं. मी आता सर्व ऑर्गनाइज, मम्मी आता इकडे तिकडे नाही तुला शोधायला लागणार है ना? कारण मला नेहमी लागते ना साडी. रोज एक रेसिपी, रोज एक साडी. तिथे आमचं कबोर्ड ऑर्गनायझेशन असं शॉर्ट मध्ये आम्ही करून घेतलेलं, बरोबर ना ताई? अजून पूर्ण पुढे तुम्हाला अजून अपडेट दिसतच राहील. पण आम्ही बघा मम्मीसाठी कसा डिझाईन केला हे आम्ही दोघांनी आयडिया लावली, बरोबर? ताई आणि मी. ताईला मी फोनवर सांगायचं असं करूया असं करूया, असं कबोर्ड आणि मम्मीसाठी. असे आहे ना, असे 4-5 बॅगा भरलेले आहेत. कुठे ठेवले? इकडे ठेवलेले आहेत आम्ही ते सुद्धा नंतर काढून आम्ही त्याच्यात लावू, एकदम व्यवस्थित दिसेल. तुला तर इझी पडेल ना मम्मी सर्व चूज करायला? आता हे सर्व जे बॅग आहेत ना मम्मीची पर्स, ते एका साईडला इथे ठेवते. अशा अजून 3-4 बॅग आहेत मम्मीचे वेगवेगळे. आता कबोर्ड नव्हता म्हणून आम्ही इकडे तिकडे ठेवले आहेत. आता नंतर ह्याच्यात बसतील, बरोबर आहे ना? मग तुम्ही म्हणाल दिल नाही दाखवली, हे बघा आमची दिल. जा दिल, पिशवीत जा, पिशवीत जायचं जा. हे माझे व्हाईट कपडे सर्व धुवायचे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब, बेल आयकॉन नक्कीच वाजवा.